कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार। खबरो सांगता विष्णू कोळगेकर। श्रावण महिन्यात अखेरच्या सोमाराक श्रीच्या दर्शनाक भक्तांची गर्दी। आज सोमवार 18 ऑगस्ट 2025 श्रावण महिन्याचो अखेरचो सोमवार जाल्ल्यान भक्त आज देवस्थानात पूजा अर्चा अभिषेकाची सेवा करून भक्तिभावान लीन जाल्ले दिसून येताले। विशेष म्हटल्यार श्री रामनाथ, शिवनाथ, मल्लिकार्जुन देवळात भक्तांची गर्दी दिसून येताली। कारवारच्या बऱ्याच देवस्थानात आज भक्त विशेष पूजा करताना पळोवंक मेळ्ळे। माजाळी श्री रामनाथ देवस्थानात आज शेकड्यांशी भक्तांन श्रीचे दर्शन घेवन विशेष पूजा अभिषेक अशी सेवा केली। पळया काही छळचित्रां।
जिल्हा सदाशिवगडार कारवार तालुका मर्यादित तिसरे वर्षाची घुमट आरती स्पर्धा 31 ऑगस्ट 2025 कोकणी भाषा अभिमानी संघटना कारवार हेमी प्रतिवर्षाप्रमाणे आयोजित करतात. कारवार तालुका मर्यादित तिसरे वर्षाची घुमट आरती स्पर्धा आयतवार तारीख 31 ऑगस्ट 2025 दिवसा सकाळी 10 वाजता सदाशिवगड कोकण मराठा सभागृहात दवला. नावा नोंदणी अखेरची तारीख 29 ऑगस्ट 2025 दिवसापर्यंत असून फक्त 15 पंगडा मात्र आद्यता. नाव नोंदणी आणि अधिक माहितीसाठी संपर्क राहुल नाईक 8867756322, विष्णू कोळगेकर 7768992848, हरीश नाईक 9945985670. कोंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवते आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो. खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्याचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. कारवारात संत निराकारी मिशन तर्फे स्वच्छता कार्यक्रम आणि वन महोत्सव साजरा. कारवार तालुक्याच्या कडवाड ग्रामपंचायत व्याप्तीच्या सुंकेरी पुलाकडे संत निराकारी मिशन या संस्थेतर्फे सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज हेमगेल्या आशीर्वादान 17 ऑगस्ट 2025 दिसा वन महोत्सव आणि स्वच्छता कार्यक्रम आयोजन केलो. या वेळार या सेवा दळामार्फत माहिती दिली की या संत निराकारी मिशन मार्फत वन कार्यक्रम 2021 सालाच्या सुरुवात झाल्या असून आजपर्यंत देशात 26 राज्यात 350 कडे 280 प्रदेशात हो वन कार्यक्रम आयोजित झाला. गेल्या 44 वर्षाच्या संस्थेमार्फत अनेक कार्यक्रमाचे आयोजन जाता. संस्थेमार्फत आतापर्यंत 3,26,00,000 झाडा नाटून त्याचे पालन करून वाढवचे काम करतात. आज सुंकेरी पुला बाजून झाडा नाटून त्या परिसराचो कचरो साफ करचे काम केले आणि परिसर जागृतीबद्दल उलोवप केले. त्याचे पालन करच्या कामाक ग्रामस्थ सहकार्य करतले अशी आशा तेमी व्यक्त केली. या वेळार कडवाड ग्रामपंचायत अध्यक्ष आनंदू नाईक आणि पंचायत सदस्य, श्री गजानन युवक मंडळाचे अध्यक्ष उदय कडवाडकर आणि मंडळाचे सदस्य, मिशनचे कारवार संस्थेचे जिल्हा संयोजक विनोद केळसकर, मिशनचे संचालक, शिक्षक, सेवा दळाचे सदस्य, भक्त आणि ग्रामस्थ हजर आशिले असे प्रसार माध्यमाक माहिती दिला. मैनू बख्शलो तुही निरंकार मैं तेरी शरणा मैनू बख्शलो मैं तेरी शरणा मैनू बख्शलो. बरे असं दुपट्टा वर घ्या. आमगेल प्रत्येकाला एक कर्तव्य असं जे असं आमगे येताना सुद्धा आम्ही पळवू लागले ब्रिजाचेर कितले लोक वयताना जे व्ह्यू पळयतात, एक नेचर पळयतात, हे परमात्मान परमेश्वरान जे बनयल्ले मनीस हे नेचराक बिघडते असा आज. ताका लागून हे गुरुला हे आदेश येयला की प्रत्येक जे नेचर जे परमात्माने आमकां दिला ताका आमी वाचोवचें आसा, आमी ताका संरक्षण करचें आसा. आमी जर आज पळयते आसा, तुम्ही सरान जशें सांगले रस्ते करतना हजारो झाड कट जाते आसा, लावचे कोण प्रयत्न करते आसा, लायले गेले. पण आज मिशना भितर आमगे अशी एक शपथ सुद्धा दिल्या जाता की जे झाड लायते असतात कमीच कमी ते 3 वर्ष पर्यंत तेजे देखरेख करचे आसा. असे लायले सोडले गेले न्ही. ताका लागून तुमचे कडेन निवेदन करता हात जोडून युवक मंडळी आणि पंचायती आमगे सगळे सदस्य, जे गावचे कडवाडचे सगळ्या सदस्य, जे जितली बी डस्ट आसा आज काडचे आमी जितले जाता तितले प्रयत्न करतले आणि झाड लायतले. प्रार्थना करते आसा परत उडोवचे आमी प्रयत्न करचे नका. जात तितले जे घाण आसा, जात तितले जे डस्ट आसा, खंयचे एक कडे एक जागो एक करा, त्या जाग्यार दवरचे प्रयत्न करया. कारण कितें जणे करून जे क्लीन केल्ले आसा तशेंच क्लीन रावू. आणि झाड आसा तुमगे गांवच्या सगळे लोकांना आमकां सपोर्ट जाय तरच हे झाड रावूंक शकतले. कारण आमगेले जर महापुरुष येतले तर आमी सेवा करूंक येतलेच आणि उदक घालचे कार्य करतले, पण तेजी नजर बी रावची गरजेची आसा.
जेनपर्यंत आमगेल नजर रावना तुम्ही इंची लोकल रावता फिरते रावता वयते रावता तुम्ही जर नजर दवरत खरोखर तेजे लहान भुरग्यावरी तांकां आमी झाडाक आज वाडोवचे आसा दास इतली प्रार्थना तुमगेल कडे करता आणि तुम्ही अनमोल वेळ काढून हिंगापर्यंत येयले आणि आमगेल संत महात्मा संचालक शिक्षक महात्मा सेवा दल मेंबर सगळे दास हात जोडून खरोखर दास खरोखर खुशी असा कारण ह्या कार्यासाठी आम्ही सगळेजण एकत्रित झाले दोतोराकडे हीच प्रार्थना करता येईल जितले बी मानव बंधू असा सगळ्याक ह्या परमात्माची वळख जी जाऊ आणि संत निरंकारी मिशनाचे आमचे सत्संग सुद्धा एव्हरी संडे 4 to 6 तेलंग रोड सत्संग भवनाकडे जाता दास तुमका इन्व्हाइट करता थंय सुद्धा या आध्यात्मिक जागृती भितर सहभाग जाया आणि डेली सत्संग सुद्धा 6 to 7 थंय सुद्धा जाता दास इतलीच प्रार्थना करता की संत निरंकारी मिशनाच्या तुमका परत एक वेळा दास खरोखर तुम्ही अनमोल वेळ काढून हिंगापर्यंत येले दास खरोखर खूप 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 म्हणजे खूप खुश असा प्रेमाने बोला कान्या कोपऱ्या भितर हो आयची दिवसा कार्यक्रम दरवर्षी घडता जेणे करून हो दिवस मनयता खरे पण प्रोग्राम आमगेलो रुटीन हो चलत रावता हो एकच प्रोग्राम न्ही जेणे करून घेऊन मेडिकल कॅम्प म्हणा ब्लड डोनेशन कॅम्प म्हणा नॅचरल कॅलॅमिटीज म्हणा सोशियल खंय बीन कितें बीन जो जरूरत असा ज्या हर एक गोष्टीसाठी संत निरंकारी मिशन सदा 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 तत्पर असा नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकाडी तुळसी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या नरसिंह मार्केट रायकर मेनर कायकिनी रोड कारवार कारवार मुडगेरी आंगडी शिक्षण संस्थे वतीन सुरेंद्र उर्फ बाळू गांवकर हेमका विद्याश्री पोषक सेवा रत्न प्रशस्ती प्रदान कारवारच्या मुडगेरी ग्रामपंचायत व्याप्तीच्या अंगडी एज्युकेशन सोसायटीचे सेकंडरी इंग्लिश स्कूल अंगडी या शिक्षण संस्थे वतीन अभिनंदना कार्यक्रम आयोजित करून संस्थेक दान केल्ल्या दानी व्यक्तीलो या वेळार सत्कार केलो मुडगेरी ग्रामपंचायतीचे अध्यक्ष तसेच होसाळी प्राथमिक ग्रामीण कृषी सहकार संघ नियमित चे अध्यक्ष श्री सुरेंद्र उर्फ बाळू गांवकर हेमका संस्थे वतीन सन्मान केलो सत्कार मूर्ती सुरेंद्र गांवकर हेमी ग्रामीण भागाच्या शाळा विद्यार्थ्याक स्मार्ट क्लास स्टीम लॅब लॅपटॉप डेस्क बेंच वॉटर फिल्टर नवीन शौचालय शाळा मैदान अभिवृद्धी अशा अनेक प्रकारची अभिवृद्धी खातीर कृषी सहकारी संस्थेमार्फत 8,000 रुपयाचे क्रीडा सामग्री 10,000 रुपयाचे विद्यार्थ्यांक गणवेश तसेच व्यायामासाठी जिम दिले असतात कित्येक ग्रामीण सरकारी शाळेत असल्या सोयीपासून वंचित असून पण सुरेंद्र गांवकर हेमी आपल्या ग्रामाच्या शालेय विद्यार्थ्यांक ही सुविधा मेळची म्हण तालुका पंचायत आणि ग्रामपंचायत मार्फत मेळच्या अनुदानाबरोबर आपले स्वतःचे पैसे खर्च करून शाळेक जी व्यवस्था करून दिली जिल्ह्याची ही पहिली सरकारी अनुदानित शाळा असा काही दिवसा पहिली या सुरेंद्र गांवकर आणि ग्रामपंचायत सदस्य नंदकिशोर नाईक हेमी दोघांनी मेळून या शाळे खातीर 50,000 रुपयाचे वैयक्तिक खर्चान बेंच आणि डेस्क दिले सुरेंद्र गांवकर हेमगेली शिक्षणाची क्षेत्राची काळजी आणि केल्ली अपार अभिवृद्धी पळोवन अंगडी एज्युकेशन सोसायटी तर्फेन विद्याश्री पोषक सेवा रत्न प्रशस्ती देऊन सन्मान केलो या वेळार सत्कार मूर्ती सुरेंद्र गांवकर हेमी सांगले की या शाळेची अभिवृद्धी सरकारी मदतीन आणि आमगेल्या वैयक्तिक खर्चान सुमार 16 लाखाची अभिवृद्धी केला अजूनही बरेच काम जावची गरज असा शिक्षण क्षेत्राच्या प्रेमीन माजी विद्यार्थ्यान किंवा कोणी दानी आपले शिक्षण संस्थेक मदत करता जाल्यार पुढे येऊन हातभार लावचो असो तेमी उलो दिला या वेळार अनेक दानी श्री ज्ञानेश्वर नाईक हेमका सन्मान केलो अशे माध्यमाक कळयला इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता व्हिडिओ लाईक करा शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा धन्यवाद।